नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष। हा माझा यूट्यूब वरती आणि माझ्या चॅनल वरती हा माझा पहिला व्हिडिओ। तर मी या चॅनल वर क्रिकेट जगाबद्दल सगळी अपडेट आणि आपल्या आवडत्या क्रिकेटरांबद्दल सगळी माहिती मराठीमध्ये घेऊन येणार आहे। काही असे फॅक्ट्स पण जाणार आहे आपल्या आवडत्या क्रिकेटरांबद्दल जे तुम्हाला नक्कीच आवडतील। तर मग आता आपले गॉड बद्दल म्हणजे क्रिकेटच्या गॉड बद्दल आपण पहिला व्हिडिओ टाकणार आहे। तर क्रिकेटच्या गॉड बद्दल आपण असे 7 फॅक्ट्स जाणून घेणार आहेत जे तुम्हाला कदाचित तुम्हाला माहिती नसतील। तत्पूर्वी मी सांगू इच्छितो की त्यांचा जन्म 24 एप्रिल 1973 रोजी झाला होता। आपण सचिन तेंडुलकर बद्दल 7 फॅक्ट्स। तर पहिला फॅक्ट तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की त्यांच्या वडिलांनी सचिन तेंडुलकर यांचं नाव त्यांच्या आवडते संगीतकार एस डी बर्मन यांच्या नावावरून नामकरण केले होते। क्रिकेटची गॉड म्हणजे सचिन तेंडुलकर यांच्याबद्दल दुसरा फॅक्ट। तर सचिन तेंडुलकर यांनी खूप तरुणपणात रणजी खेळण्यास सुरुवात केली होती। तर ते आजपर्यंतचे सगळ्यात तरुण रणजी खेळणारे प्लेयर बद्दल आपण तिसरा फॅक्ट पाहणार आहोत की आपण ज्यांना क्रिकेटचे गॉड आणि 100 शतक मारणारे एकमेव वर्ल्ड क्रिकेट मधले खेळाडू। तर त्यांना आधी करिअर स्टार्ट व्हायच्या आधी त्यांना फास्ट बॉलर म्हणून नावलौकिक मिळवायचं होतं, पण 1987 साली त्यांना फास्ट बॉलर म्हणून त्यांना त्यांच्या अकॅडमीने रिजेक्ट केली होती। मग त्यांनी बॅटिंग करायला सुरुवात केली। चौथा फॅक्ट घेऊन येणार आहे। तर सचिन तेंडुलकर यांच्याबद्दल चौथा फॅक्ट म्हणजे असा की ते बॅटिंग करायला पण उजव्या हाताने करायचे, बॉलिंग करायला पण उजव्या हाताने करायचे, पण ते लिखाण मात्र डाव्या हाताने करत होते। पाचवा फॅक्ट असा की सचिन तेंडुलकरांनी बरेच सामने खेळले। तर त्यामधून काही असे सामने होते की त्यांची टीम हरलेली असून सुद्धा त्यांना 6 मॅच मध्ये मॅन ऑफ द मॅच हा पुरस्कार देण्यात आला होता। म्हणजे त्यांची टीम मॅच हरलेली असून सुद्धा त्यांना ही पुरस्कार 6 वेळा देण्यात आला मॅन ऑफ द मॅच। सचिन तेंडुलकर हा 6वा फॅक्ट। तर सचिन तेंडुलकरांनी त्यांच्या कसोटी कारकिर्दीत 20 वर्षे पूर्ण होईपर्यंत त्यांनी 5 शतक मारले होते। हा पण एक विक्रम आहे की 20 वयापर्यंत एखाद्या प्लेयरने कसोटीमध्ये 5 शतक मारले। सचिन तेंडुलकर बद्दल म्हणजे क्रिकेटच्या गॉड बद्दल शेवटचा 7वा आणि शेवटचा फॅक्ट असा आहे की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत जेवढे वर्ल्ड कप खेळले त्या वर्ल्ड कप मध्ये 2000चा टप्पा पार करणारे वर्ल्ड क्रिकेट मध्ये एकमेव खेळाडू आहे ना। गॉडच्या लेवलची कारकीर्द संपत आलेला आहे। तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडत जातील आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा। बाय बाय।